ओम श्री स्वामी समर्थ। 28 तारखेला आहे बघा खंडग्रास ग्रहण, आणि हे ग्रहण कधी चालू होतंय, कधी समाप्त होतंय, या ग्रहण काळात काय करायचं काय करायचं नाही याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत। तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहावा हीच विनंती, आणि स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की तुमच्या सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत। तर ग्रहण कधी चालू होतंय, तर शनिवारी 28 ऑक्टोबरला मध्यरात्री हे ग्रहण चालू होत आहे। 1:05 हा ग्रहण चालू होणार आहे, आणि 29 ऑक्टोबरला मध्यरात्रीच 2:22 याची समाप्ती देखील आहे। 2023 मधील हे शेवटचं चंद्रग्रहण असून अश्विन महिन्याच्या शरद पौर्णिमेच्या दिवशी हे ग्रहण पडत आहे। तर या काळात आपण काय काय करू शकतो, तर या काळात की नाही आपण एकतर शनिवारी 28 तारखेला दुपारी 3:10 पासून ते ग्रहण मोक्षापर्यंत हा वेद पाळायचा आहे, आणि वेद काळात तुम्ही स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जपजाप्य, श्राद्ध ही कर्मे करू शकता, परंतु वेद काळात भोजन वर्जित आहे। वेद काळामध्ये जेवण अजिबात घ्यायचं नाही। आजारी, वृद्ध, बाल आणि गर्भवती स्त्रियांनी 28 तारखेला सायंकाळी 7:40 पासून मोक्षापर्यंत वेद पाळण्याची गरज आहे। तसेच पहा, ज्या दिवशी ग्रहण आहे त्या दिवशी गर्भवती महिलांनी स्वतःची काळजी घेण्याची गरज आहे। तुम्ही पाणी पिऊ शकता, मात्र चिरायचं वगैरे असं अजिबात नाही। गरोदर महिलांनी घराबाहेर या काळामध्ये पडायचं नसतं असं शास्त्र सांगतं, कारण ग्रहणाचा गर्भवती महिलांवरती आणि मुलांवरती नकारात्मक परिणाम हा होऊ शकतो, यासाठी याची काळजी घ्यायची आहे। तसेच या काळात गर्भवती महिलांनी चंद्रग्रहण पाहू नये, घराबाहेर अजिबात पडू नये। चंद्रग्रहणाच्या वेळी देवांचं ध्यान केलं पाहिजे। मंत्राचा कोणत्याही एका जप करा, स्वामी समर्थ असो किंवा तुमच्या कुलदेवीचा असो, कोणत्याही एखाद्या मंत्राचा या काळामध्ये जप करा। गरोदर स्त्रियांनी हाताची मूठ अजिबात आवळायची नाही, कोणतीही वस्तू चिरायची नाही, कापायची नाही, केस विंचरायचे नाहीत। चंद्रग्रहणाच्या दरम्यान शिळं अन्न अजिबात खायचं नाही। जेवढं आपल्याला हवं असेल एकतर तुम्ही खाऊच नका, आणि जर खाणार असाल तर जेवढं हवं असेल तेवढं शिजवा आणि तेवढंच खा। मात्र मी तर म्हणेन की गर्भवती महिलांनी आणि आजारी व्यक्तींनी या काळात अन्न घेणं टाळावं। तुम्ही 3च्या अगोदरच भरपूर पोटभर जेवून घ्या, आणि नंतर रात्री तुम्ही जेवू शकता, म्हणजे 2:30 वाजल्यानंतर तुम्ही पुन्हा आंघोळ करून जेवू शकता। थोडंसं काहीतरी शिजवून घ्या आणि खा। चंद्रग्रहणाच्या काळात जे आपण बघा, प्रत्येक ठिकाणी 24 तास पाणी असतंच असं नाही। तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुळशीची पानं हे आपल्याला तोडून घ्यायची आहेत। ग्रहण चालू व्हायच्या अगोदर तुळशीची पानं तोडून घ्यायची। आपल्या जिथं तिखट आपण आता वर्षाचा मसाला बनवतो, चटणी वगैरे, त्याच्यामध्ये 1 पान टाकायचं। आपल्या तूप ठेवण्याचं स्थान असेल, म्हणजे तुपाची भरणी असेल, तर त्याच्यामध्ये 1 तुळशीचं पान टाकायचं। तेलाच्या डव्यामध्ये 1 तुळशीचं पान टाकायचं। आपण जिथे पाणी भरून ठेवतो त्या पाण्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं। आणि तुम्हाला जर मुलं लहान असतील आणि ती जर मुलं थांबणार नसतील जेवणासाठी जास्त वेळ, भूक त्यांना कंट्रोल होत नाही लहान मुलांना, तर अशा वेळी की नाही आपलं जे अन्न, शिजवलेलं अन्न आहे, त्या अन्नाच्या प्रत्येक ह्याच्यात भांड्यामध्ये 1 तुळशीचं पान आपल्याला टाकायचं आहे। आणि हे तुळशीचं पान टाकत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करत करत हे पान टाकायचं आहे। तसेच या काळात कोणत्याही झाडाला, झुडपाला हात लावायचं नाही असं देखील सांगितलं जातं। चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी स्वतःच्या सोबत, म्हणजे जी गर्भवती महिला आहे त्यांच्या सोबत 1 नारळ, पाण्याने भरलेला नारळ हा ठेवायचा आहे। हा यासाठी ठेवायचा आहे की ग्रहणाच्या ज्या नकारात्मक प्रभाव असेल तो आईवरती आणि बाळावरती पडू नये, यासाठी संरक्षण कवच हे नारळ तयार करत असतो, आणि यासाठीच आपल्याला 1 नारळ ठेवायचा आहे गर्भवती महिलेच्या सोबत। आणि हा जो नारळ आहे तो ग्रहण झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी हा नारळ नदीत विसर्जित करू शकता। यामुळे कोणतीही बाधा जी आपण म्हणतो ना, ती बाळाला किंवा आईला होणार नाही। तसेच ग्रहण जे आहे हे ते अतिशय, म्हणजे 30 वर्षानंतर आलेलं आहे,
आणि या ग्रहणाचा प्रभाव हा सर्वांच्याच आयुष्यावरती पडणार आहे। राशीनुसार जर फल पाहिलं तर मिथुन, कर्क, वृश्चिक आणि कुंभ राशीला या ग्रहणाचं शुभ फल भेटणार आहे। त्यासाठी तुम्ही हे ग्रहण पाहू शकता। सिंह, तुला, धनु आणि मीन या राशीला मिश्र फल भेटणार आहे। त्यामुळे तुम्ही विचार करा की पाहायचं की नाही, म्हणजे चांगलं आणि वाईट दोन्ही फळं तुम्हाला भेटणार आहेत। तसेच मेष, वृषभ, कन्या आणि मकर या राशीच्या लोकांना अनिष्ट फळ मिळणार आहे। त्यासाठी या राशीच्या लोकांनी ग्रहण अजिबात पाहायचं नाही। तसेच यासोबतच गर्भवती महिलांनी, स्त्रियांनी ग्रहण अजिबात पाहायचं नाही। आणि गर्भवती महिलांनी, मी पुन्हा एकदा सांगते की रात्री 1:05 शनिवारी मध्यरात्री 1:05 ते 29 तारखेला रविवारी मध्यरात्री 2:22 कडकडीत ग्रहण हे पाळण्याची गरज आहे। म्हणजे झोपलात तरी देखील चालेल आणि मी तर म्हणेन की तेवढा वेळ जागे राहा, 1-1.5 तास, काही हरकत नाही। उठून व्यवस्थित कडकडीत ग्रहण पाळण्याचा प्रयत्न करा। अजिबात हाताची बोटे अशी आवळायची नाहीत। काय होतं की असं म्हटलं जातं की आपण जी क्रिया करू ती बाळाच्या अंगावरती छाप उठले जातात। त्यासाठी आपल्याला असं काही करायचं नाही की ज्यामुळे आपल्या बाळाच्या शरीराला एखादी इजा पोचेल। तसं तर ग्रहण खूप छान असतं। ग्रहण का छान असतं हे तुम्हाला सांगते। ग्रहण काही अशुभ नसतं, खूप शुभ असतं। ग्रहणामुळे आपल्याला एक संधी मिळते, ज्या आपण देवाचं नामस्मरण करत असू, जे जपजाप्य आपण करत असू ना, ते या काळामध्ये कोणताही जप जर तुम्हाला सिद्ध करायचा असेल आणि ग्रहण काळामध्ये तुम्ही एखाद्या जपाचं, एखाद्या देवाच्या मंत्राच्या जपाचं सुरुवात केली तर तो जप हा सिद्ध होतो आणि आपल्या गुरूची ताकद वाढते, आपली स्वतःची ताकद वाढते, आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता नांदायला सुरुवात होते। आणि हेच कारण आहे की आपल्याला काही जे नियम असतात ते ग्रहण काळात पाळण्याची गरज असते। बघा, आता आपण ज्यावेळी उपवास धरतो त्यावेळी 12-12 तासांचा धरतो, मग ग्रहण तर काही 12 तास एवढं नसतं, जास्तीत जास्त 8 किंवा 9 तासांचं असतं। मग तेवढा वेळ आपण साहजिकच ही जे नियम आहेत ते आपण पाळू शकतो असं मला वाटते। शेवटी तुमची इच्छा, तुम्हाला पटत असेल तर ग्रहण पाळा, नसेल पटत तर नका पाळू। मात्र जी ग्रहणाबद्दलची माहिती होती ती मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला दिलेली आहे। माहिती आवडली असेल तर नक्कीच आपले चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद। श्री स्वामी समर्थ।